नमस्कार मंडळी, मी प्रसाद पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती। आता आम्ही बसलो आहोत TVSच्या वर्कशॉपला। आपली गाडी आपण परवाची डिलिव्हरी घेतली, काल मी वर्कशॉपला आणली। तुम्ही म्हणाल की आज परत पुन्हा एकदा वर्कशॉपला आलोय, तर गाडीने पुन्हा एकदा प्रॉब्लेम द्यायला सुरुवात केली आहे। प्रॉब्लेम काय आहे ते मी तुम्हाला गाडीवर जाऊन सांगतो। सध्या आम्ही इथे बसलोय आणि तुम्हाला गाडीचे मालक म्हणजे आपला भाऊ धीरज त्याची ओळख नाही करून दिली, तर पहिलं मी तुम्हाला त्याची ओळख करून देतो। हा बघा, नमस्कार। हा धीरज, आमची ओळख झाली ती आम्ही एकत्र काम करत होतो हुंडाईच्या वर्कशॉपला, तिथे आमची ओळख झाली आणि त्यानंतर आमची मैत्री एवढी चांगली झाली ना की तिथे माझे दोनच मित्र बनले, म्हणजे खूप चांगले, त्यांना मी अजूनही कनेक्टेड आहे। एक म्हणजे धीरज आणि दुसरा म्हणजे सुशांत। म्हणजे खूप चांगली मैत्री आमची। मैत्री म्हणण्यापेक्षा आपण भाऊच आहोत असं म्हणू शकतो। तर तो आता प्रॉपरली म्हणजे परेलला गेलेला, तिकडनं ठाण्याला जाऊन पुन्हा एकदा त्याला गाडी आणावी लागली, एवढा मोठा प्रॉब्लेम झाला आहे गाडीमध्ये। आणि गाडीचे आता किती किलोमीटर झाले आहेत, काय प्रॉब्लेम आहेत, एक दोन प्रॉब्लेम पुन्हा द्यायला लागलेत। हे प्रॉब्लेम ॲक्च्युली यायला नाही पाहिजेत, TVSने या गोष्टी आधीच चेक करून गाड्या पाठवल्या पाहिजेत, पण माहीत नाही काय झालं आणि गाडी ही प्रॉब्लेम देते। धीरज, तुला याच्याबद्दल काय म्हणायचं? म्हणजे आता TVSच्या गाडीमध्ये एवढे प्रॉब्लेम होतात, नवीन घेतली आपण 2 दिवस झाले, माझं तर डोकं खरंच फिरलेलं आहे। कारण की नवीन गाडीला आपला हा पहिलाच अनुभव ज्याच्यामध्ये एवढे प्रॉब्लेम येतात। कारण की मी इव्हन रॉयल एनफील्ड वापरतो, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो। तुला काय वाटतं? मला पण वाटतं नाही व्हायला पाहिजे। माझ्याकडे ऑलरेडी बजाज होती, काहीच प्रॉब्लेम नाही कधी। आणि तुमच्याकडे रॉयल एनफील्ड पण होती, रॉयल एनफील्डने पण असे प्रॉब्लेम दिले नसतील नवीन गाडीमध्ये? येतात, रॉयल एनफील्डमध्ये प्रॉब्लेम येतात, नाही म्हणत नाही, पण ते गाडी रनिंग झाल्यानंतर म्हणजे जशी जशी तुम्ही गाडी वापरत जाता तसे प्रॉब्लेम येतात। नॉर्मली यायलाच नाही पाहिजे ना। तेच प्रॉब्लेम आहे। काय माहिती आता काय क्वालिटी इश्यूज आहेत की काय, बघूया आता ते लोक काय रेक्टिफाय करून देतात ते। मी भेटतो तुम्हाला, प्रॉब्लेम रेक्टिफाय झाल्यावर काय केलं त्यांनी ते सगळं आपण जाणून घेऊया। चला तर मग, आपली नवीन गाडीने परत एकदा प्रॉब्लेम दिलेला आहे। काय माहिती, गाडी घेतली आणि आज तिसरा दिवस आहे आणि गाडीची हेडलाईट बंद झाली आहे। गाडी 3000 RPMला मिसिंग करायला लागली आहे। TVS काय करताय, एवढे प्रॉब्लेम गाडीमध्ये। आता मी परत एकदा सर्व्हिस सेंटरला आलो आहे, इनोव्हेटिव्ह TVS भांडूप। मला मी दाखवतो काय प्रॉब्लेम होतोय ते। गाडी आपण स्टार्ट केली, बघा गाडीची हेडलाईट ऑन आहे। अप्पर चालते, आपले डिपर चालते, अप्पर चालत नाही आहे। म्हणजे अप्परला वर्कच करत नाही आहे हेडलाईट, हाय बीम अचानकपणे बंद झाली आहे। त्याशिवाय नेव्हिगेशन कनेक्ट केलं, म्हणजे आपल्या मोबाईल ब्लूटूथने कनेक्ट केलं TVS ॲप थ्रू, तर जसं तुम्ही नेव्हिगेशन ऑन करता तसं ॲपमधनं तुम्ही डायरेक्टली डिस्कनेक्ट केलं आहे। सो बघूया आता हे लोक हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात का। तिसरा दिवस आहे गाडीचा नवीन घेऊन आणि पुन्हा एकदा प्रॉब्लेम आला आहे। One eternity later. सो गाईज, गाडी आपली परत बाहेर आलेली आहे। चेक केली गाडीला, मिसिंग तर काही वाटली नाही त्यांना। ब्लूटूथ कनेक्शनचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, ॲपमध्ये एरर होता, त्या ॲप रिइन्स्टॉल केल्यावर गेला। पण जो हेडलाईटचा प्रॉब्लेम आपला आहे गाडीचा, तो सॉल्व्ह नाही होऊ शकला। वायरिंग्स आणि फ्युजेस त्यांनी चेक केले, तर वायरिंगचा किंवा फ्यूजचा काही प्रॉब्लेम नाही आहे सांगितलं। हेडलाईट असेंब्लीमध्ये प्रॉब्लेम आहे, पण गाडी नवीन असल्यामुळे हेडलाईट असेंब्ली यायला त्यांनी सांगितलं आहे की कमीत कमी 2 वीक जातील, म्हणजे 2 आठवडे। पण मला एक प्रश्न समजत नाही की गाडी नवीन आहे, 3 दिवसात गाडीची हेडलाईट उडाली आणि आता आपल्याला अजून 2 आठवडे वाट बघावी लागणार। म्हणजे अतिशय पथेटिक एक्सपिरियन्स आहे, फार वाईट एक्सपिरियन्स आला मला TVSचा। म्हणजे TVS मी वापरली नाही आहे याच्या आधी कधी, फर्स्ट टाईम आम्ही TVS घेतली। मित्रांच्या गाड्या पाहिल्या होत्या, चालवण्यामध्ये गाडीमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, पण हे असे इश्यू येत राहिले नवीन गाडीला तर बोलतात ना, एक ट्रस्ट इश्यू निर्माण होतो आणि तसाच काहीसं झालं आहे। 2 दिवसात 2 प्रॉब्लेम, त्यात ते सॉल्वही होत नाही आहेत। बघूया पुढे कसं होतं आहे आणि मी तुम्हाला अपडेट देईनच। आता इकडनं निघतो आहे आम्ही, कारण की हेडलाईट असेंब्ली इथे अवेलेबल नाही आहे। सो आता वाट पाहण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे, पाहू पुढे काय होतं ते। तो फ्रेंड्स, आता आम्ही सर्व्हिस सेंटरच्या इथनं निघालो, इकडे सर्व आपले शोरूम्स आहेत, शोरूममध्ये आलेलो।
आता इथून घरी जायला निघतोय. तर धीरज आपली आता हेडलाईट चालत नाही आहे. काय म्हणणं आहे तुझं याच्यावरती? काहीच म्हणणार नाही. काय म्हणायला म्हणजे असं नशीब किती आपलं खराब असेल ना. हे गाडी घेतली आणि 2 दिवसात हेडलाईट बंद पडली. पण चलो होत आहे, कारण की आम्ही दोघंही ऑटोमोबाईल लाईनमध्ये बरेच वर्ष झाले काम करतो. आम्हाला माहिती आहे की असे छोटे मोठे प्रॉब्लेम कधी कधी येतात. नशीब खराब असलं की गाडीला नवीन गाडीमध्येच भेटतात. तर आमचं कदाचित नशीब खराब आहे. सो आता आम्ही इकडनं निघतो. बघू काहीतरी खाऊ, कारण की 12:30 वाजत आलेत. आता लंच वगैरे करू, त्याच्यानंतर धीरज घरी जाईल. आराम तरी करूया आता. गाडीचं काम नाही होत आहे तर बाकी कामं पण अडकणार. आणि हेडलाईट यायला आम्हाला 2 आठवडे सांगितलेत कमीत कमी. बघूया, जर लवकर आली तर वेल अँड गुड. पण तोपर्यंत 2 आठवडे सांगितले तर आपली फर्स्ट सर्व्हिस येईल तोपर्यंत. काय बोलतो? आताच आपले 164 किलोमीटर झालेली आहे आणि 500 किलोमीटरला फर्स्ट सर्व्हिस आहे. तर सर्व्हिसचं पण आपलं होऊन जाईल. तर बघूया, लेट्स सी. तुम्हाला अपडेट देईनच. पण हा एक शॉर्ट व्हिडिओ आहे, एक छोटासा अपडेट देत होतो तुम्हाला गाडीबद्दल. तर मी धीरजसोबत सायनिंग ऑफ करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि राईड सेफ. I've got an itch I can't scratch, I'm missing a piece that completes a whole part of me, an open wound scar to see. Everybody come here, gather round, welcome to the freak show, the best in town. What the hell's wrong with me? I don't get along with anybody, honestly. I've been living in my own head constantly.